दक्षिण मध्य मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हुसेन खान आपल्यासोबत आहे सर काय सांगाल तीन ते चार दिवस उरले आहेत प्रचारासाठी तुमचा प्रचार कसा चालू आहे आणि लोकांचा प्रतिसाद कसा आहे हमारा प्रचार तो तीन चार दिन लास्ट पिछले पंधरा से चालू आहे और लोगों से हमें काफी प्रेम और सपोर्ट मिल रहा है पण जसं पाहिलं की वंचित बहुजन आघाड़ी वरती अनेकदा आरोप के लिए जी ही बी टीम है वोट कापने सा अनेक जागरती सीट दिल भाजप की बी टीम है अस अनेकदा आरोप के लिए जाता का है का संगा देखिए ऐसा है जो बी टीम कहने वाले थे वो बीजेपी के साथ ऑलरेडी जा चुके हैं हम लोग ना कभी बीजेपी के बी टीम थे और ना हैं एक्चुअल में बी टीम शिवसेना ही एक दूसरे की शिवसेना है बीजेपी इसमें नहीं है खाली एक आरोप है जस मैं पहला हा जो तो तुम मतदार संघ है वेगवेगे समाज से लोग मुस्लिम समाज मात्र मुस्लिम समाज व्यतिरिक्त जे इतर समाज है तेल पाठिंबा तुम्हारा है का ये दक्षिण मुद्दी मुंबई में जो है कई समाज है इसमें मुस्लिम समाज के जो है वोट सबसे ज़्यादा है अप्रॉक्सिमेट चार लाख के आसपास मुस्लिम समाज है दलित समाज है ओबीसी है और एस सी वगैरह है इस प्रकार के कई समाज हैं लेकिन मुस्लिम समाज के अलावा दलित समाज सब पूरे हम लोग के साथ के साथ खड़े हैं और मुस्लिम समाज भी भरपूर हम लोग के साथ खड़े हुए हैं। सर शेवट सा प्रश्न विचार तो यहाँ मतदार संघ जे विद्यमान खासदार है राहुल शेवा ते आहेत त्यांच्या प्रचाराकरता स्वतः एकनाथ शिंदे मैदानात उतरले आपल्याला पाहायला मिळतात तर दुसरीकडे अनिल देसाई आहेत जे उमेदवार आणि त्यांच्या प्रचाराकरता स्वतः उद्धव ठाकरे इकडे मैदानात उतरले आहेत मात्र तुमच्याकडून जे आंबेडकर सर आहेत ते देखील इकडे या मैदानात उतरणार आहेत का आणि लोकांनी मुळात या दोघांना जे अर्थात जे दोन उमेदवार आहेत शिवसेनेचे ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि शिंदेच्या शिवसेनेचे या दोन्ही उमेदवारांना मत का द्यावी तुम्हाला वाटतं मत म्हणजे मत का नाही द्यावी तुम्हाला वाटत आप जो करना आहे जैसे वो, वो लोग के साथ कोई ना कोई खड़ा है इसी प्रकार हम लोग के साथ श्री प्रकाश अंबेडकर साहब खड़े हैं और जो कि अभी आ चुके हैं और ये जाहिर सभा में जा रहे हैं और सुजात साहब हैं वही परसों के दिन हम लोग ने संडे को रिली किया उसमें सुजात साहब अंबेडकर साहब भी थे महाराष्ट्र के अध्यक्षता थी और कई वरिष्ठ नेता इसमें शामिल हैं सोबत खान सर होते जे दक्षिण मध्य मतदारसंघातील उमेदवार आहे येत्या काय ये काळामध्ये आपल्याला समजेल की या मतदारसंघामध्ये नेमकं लोक हे कोणाला जास्त मत देतील आणि या मतदारसंघात कुठला उमेदवार हा निवडून येईल कॅमेरा पर्सन नागेश सह मी रिद्धेश हातीम पुडारी न्यूज मुंबई